कंप्लेंट करते तुमच्याकडे. बाहेर तर बघा मी जाऊ शकत नाही एवढं मला माहिती होतं. लहानपणी नाही मिळालं पण आता हौस आहे ना, म्हणजे मनातल्या इच्छा असं छोट्या छोट्या पूर्ण करायच्या. खूप त्रास होतो आम्ही. चालू आहे लव्ह स्टोरी. आता मला थोडी दाखवते ही लव्ह स्टोरी आहे. सकाळी झाली कुठे गायब आहे? तिकडे आज सकाळी सेवा चालली आहे ती झाडांची सेवा सकाळी सकाळी करत नाही काय. मी रोज करते. माझी भाजीची रोपं आहेत ना, त्यांना जरा बघते. राख करते रोज. कपडे भांडी करून करून कंटाळा आला ना, मला आज हे करूया. राख वरच्या टाकलं चालेल ना? वरच मारायची असते ती खाली. नाही ह्याला मुलाची ती जाणार धुवून. ती जाईल थोडा थोडा. तिचं हे भेटलं बस झालं. राखीचं तेच आहे. राखीचं तेच आहे. सगळी उडते अंगावरती. पडू नकोस बस. मध्ये मध्ये सगळ्या काट्या टाकून ठेवल्या. त्या काट्या म्हणजे तू किती रोपं टाकलेली होतीस त्यात, ती सगळी आता सुकून गेली. तर आम्ही काय करणार त्यात? त्या काजूला टाक पाणी. माझी जेवढी रोपं आहेत ना, ती काली मिरीची ते आहेत ते तोडून घे जरा देते. नाही मी काय म्हणते, माझी जेवढी रोपं आहेत ना त्यांना मी देखील आज माझ्या रोपांना माझ्या. चांगलं आहे. मग आता ती पटापट फळं देतील. पटापट फळं देतील. पटापट खा. हा जेवढी भाजीची रोपं आहेत ते सगळी माझी आहेत. हा पटापट भाज्या येतील. जा पटापट. ती काली मिरीची ते देडे तोडून घे जरा. 2-3 आहेत ते. हा तोडून घे ते. तोडून घे तेव्हा ती वाढ होईल त्याच्यात. ती लय जुनी आहे ती. तोडून घे. फळ आहे ते. हा काढ. ते लाल होतील. मग आता पान पण तुटू दे चालेल. ते उन्हामध्ये लावायचंच नाही. मी त्याला हे लागतं. पुढे वाढणार ते आता पटापट. त्याला ऊन नाही आहे तिथे. सावली आहे बरोबर आहे ते. हे झाड बरोबर लावलं आपण. त्याला खत पाणी घातलं ना आता बरोबर रोपट आहे ते बरोबर झाले. टाकतोय हे करून टाक. बारीक कर. झालं ना. असंच असतं. हेच काम आहे ना तुमचं. जरा ताकद काढायला लागली की राहू दे. नवऱ्याने करायचं मग ते. भाजीची रोपं आहेत. हा काही असेल. आता राख टाकायचं म्हणजे मोठं काम झालं ना. राख नाही, मी सगळ्या माझ्या झाडाला पाणी टाकलं. जेवढी नवीन आहेत ना भाजीची रोपं सगळ्यांना. आणि मस्त झाले सगळे. किती ठेवलेस? अर्धवट किती ठेवलेस? नाही माझी जेवढे तेवढे सगळी टाकली. तुझी झाडं तू बघायचं. चला तिकडे टॅमॅटो नाही खातात. टॅमॅटो राहिले ना? टॅमॅटो राहिले ना? टॅमॅटो टाकते ना आता. आता आठवलं. काय राहिलं बोलल्यावरती. नाही टॅमॅटोच टाकते. चला पाणी टाकलं का? भरपूर बरोबर. आणि तो पाला पाचोळा मी तुपट घालतो ना. हे खताचं पाणी आता टाकायचं झाडांना. तुम्हाला मी एक गोष्ट दाखवते बघा. कंप्लेंट करते तुमच्याकडे. हे सगळं मी ना साफ केलं होतं इकडे. कुणालचे बाबा जेव्हा मुंबईला गेले ना तेव्हा. आणि परत बघा सगळं तसंच. आता बायकाने साफ केलं तर पुरुषाने खराब करायचं नियम आहे तो. काय कसला नियम आहे? हा किती बापरे. तुम्हाला काय सांगू मी आता कंटाळले शपथ. किती सगळं मी ते क्लीन केलं होतं सगळं. म्हणजे काय पाला पाचोळा सगळा मी उचलला होता. आता हे मी काढतेच आहे. अजून थांबा मी दाखवता 1 मिनिट. हां तुम्ही बोलतात ना आमच्या दादांना बडबडते. हां सगळे त्यांना साईडला घेतात ना. हे बघा इथे पण किती भरपूर पसारा होता. तो सगळा मी आवरला. फक्त आता ना एवढंसं बाकी आहे. हां ते पण आहे ना परत ते तिथं तसंच करणार. हे बघा हे मी काल आहे ना आणून ठेवलेले आहेत लाकडं. संध्याकाळी तुम्हाला बघा दाखवलं होतं मागच्या व्हिडिओत की हे अशी काटक्या कुटक्या जमा करून. तर हे वापरतच नाही. बोला हे टाकतच नाही. आणि मी टाकत असेल तर मला पण टाकून देत नाही.
कंप्लेंट आहे, कंप्लेंट आहे तुमच्याकडे. आता हे मी सगळं उचलणार आहे आज. खूप झालं मला आता ना, कंटाळा आला खरोखर. ते घराच्या आजूबाजूला घाण बघितलं ना का मला एकदम हे होतं. किती मी क्लीन केलं होतं. आता जराशी मान वरती होऊ दे. सगळं गेलं. चल तुझ्या ह्याच्यात काय सगळं गेलं? कचरा परत त्यात पडलाय. आता नाही बोलणार. आता कॅमेरा चालू आहे ना म्हणून. काय मोठी ते सगळं कटिंग करून टाकायचं की असं अख्खे चक्के पाले टाकायचे? चालतं ते माझं चालतं ते. मी सगळं हा मग मी जमा करून ठेवलेलं. नाही चालत. स्वतः केलेलं सब बाप. नाही हे सगळं मी आता उचलणार आहे परत. इथे मला ना घराच्या जवळ काय पाहिजे नाही घाण. मला लाकडं सकाळी जाळायला नाही, काम करायचं उठायचं 6 वाजता आणि घेऊन यायची. जरा कालोखात बाहेर कसं पडता येत नाही. तू मुंबईला गेलं तर मीच करायची ना. हा हा अशी घाई नाही करायची. अशी आणून ठेवायचीच नाही. 2-3 घ्यायची आणि आतमध्ये ठेवायची चुलीच्या इथे. माहितीये का? ते चुलीच्या इथे डायरेक्ट चुलीच्या इथे ठेवायची. मग आम्ही बाहेर ठेवले. पण कशाला चुलीजवळ ठेवायची? बाहेर ठेवायची गरजच काय? पण ते म्हणते मी. झालं सगळं. उचल राहू देत ना ते. उचल तिकडे नेऊन तेवढं चुकायला मग दुसऱ्याला टाकताय. डायरेक्ट ओलं नाही टाकायचं. नाही खराब होतं ते. रोपानं हे होत चुकू दे मग टाकलं. काय रोपानं होत नाही हा. एवढा पालापाचोळा टाकतात. ओला कचरा पण. खत तयार होतं खत. तो खड्डा कधी खणूया आपण? तो आपण पावसामध्ये खोदलेला ना तो. आपण ते कंपोस्ट खत तयार झालं असेल त्यात. तो काढूया आता साफ करून. कधी काढूया? आज काढूया. त्याला खड्ड्याला सगळं एकदम होतं का काम? नाही माझी कशी केस धुवायचे त्यात म्हणून आंघोळीच्या आधी मला काय ते सांगायचं. पण केस धुतली का मग मी परत मातीमध्ये येणार नाही. परत केस माझे हे होतात मग म्हणून. आता काय जे असेल ते. अबे जॅकाला या जॅक शेट या. पाय का लंगडतो? का रे? काय आलं? पाय का लंगडतो? कोणी मारलं? हा रे पायाला लागले वाटतं. ते बघ पाय बघ वर करतोय. काय झालं बघू दे. हे बघा पाय असा हे करतोय बघा. थांब मागे हो. काय नाही माझ्या हातात. काय कोण मारतात काय माहिती या मुक्या जीवांना पण. काय होतंय? माझे हात पण खराब आहेत. हे बघा सगळे राखेचे हात आहेत. काय हवं? काय नाही. थांब. दादा गेला. बाई दूध फ्रीज मध्ये ठेवलाय? पिशवी आहे का बॉटल आहे? हा मग चालेल मग. ह्याला मारला कोणी सांग पहिला? जॅकला पाय लंगडतो त्याचा. काय रे? पुढचा पाय लंगडतोय बाय. थांब मी पहिले हे सगळं इकडचा पसारा उचलते मग घेते पाणी टाकायला. तुझं काम करता मी माझं करतो. हा मी करते आवरते. मी सगळं टाकलं आंब्यांना. ते ही पुढची आहेत ना फुलझाडं ते टाकलं आणि आंब्यानं टाकलं. हा कलिंगड टाकलं. वास किती खतरनाक येतो ना. ते हे बघितलं का आंब्याचं रोप बघितलं? तो हा इकडचा आहे ना ह्या साईडचा आंबा. त्याला जरुरी आहे खताची जास्त. तिकडे हा इकडचा रे वांग्याच्या इकडचा आहे ना. बाकीचे जे आहेत ना आंबे आपले बघितलं कसे मस्त झालेत. आता मी सगळं निरीक्षण केलं ना चांगलं झालेत ते. हा नाही जरा आताच येत आहे तिथे. हा झाकून ठेव. हे बघा 2 जण आले. रॉनी आणि जॅक. रॉनी कधी आला? हा मगाशी नव्हता. रॉन्या हे घे. ए रॉनी तू मुंबईला गेलास ना. दोघं पण यायचे रोज हजेरी सर. रोज यायचे. एक दिवस हा सकाळी चालेला 5:30 पावणे 6 बोल. रॉनी ए रॉनी आहे. आपल्याला कधी आणायचा? कधी आणणार? आमच्याकडे पण आणायचा. कधी आणायचा? डॉगी वाघ्यासारखाच आणणार आहे. शोध चालू आहे वाघ्यासारखाच आणायचा. रॉन्या आता ही वाळू आहे ना. आता ह्या वाळूमध्ये लोळत पडणार दोघं पण. त्यांची जागा ही फिक्स. 11:15 बघा व्हायला आले सकाळचे.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आज की नाही माझा निवांत दिवस आहे. निवांत दिवस म्हणजे आज ना सगळं माझं सावकाश चाललेलं आहे. एक मिनटं जरा फोन व्यवस्थित ठेवू दे. म्हणजे कधीतरी असं वाटतं ना की नको आज काही काम नको, तेच रुटीन नको. तसंच मला आज वाटत होतं सकाळपासून. त्याच्यामुळे थोडंसं मी चेंज केलं माझ्या रुटीनपासून. बाहेर तर बघा मी जाऊ शकत नाही एवढं मला माहिती होतं. त्याच्यामुळे पुण्याला गेल्यानंतर घरात तसं थोडंफार केलं आणि जवळजवळ 2-2.5 तास मी बाहेर घालवले. तर असं मी कधी ना बोर होते ना किंवा मला कंटाळा येतो ना, तर मी असं झाडांमध्ये सगळं करते आणि भरपूर आज केलं. नंतर मग थोड्या वेळाने पुण्याला बाबा पण आले होते बघा. तर आता काय नाही, जेवण करायचं आहे. जेवणाचं पण आज काही विशेष असं नाही करणार आहे, एकच काहीतरी बनवणार आहे. तर विचार करते एकच पुलाव वगैरे असं काहीतरी बनवीन, शॉर्टकटमध्ये चालून जाईल. आणि आज आपली ही जी चक्की आहे ना, म्हणजे पिठाची चक्की बघा, आपले सबस्क्रायबर आहेत आपले ताई, तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. तर आज विचार करते आज उद्घाटन करते मी, ट्राय करून बघते. कारण बोर्ड मला वाटतं होईपर्यंत वेळ जाईल. इथे गावी इलेक्ट्रिशियन वगैरे मिळणे म्हणजे पटकन सहज असं काही मिळत नाही. त्याच्यामुळे म्हटलं आपण सुरुवात करूया. तर फ्रीजचा बघा बोर्ड आहे ना, तिथे मी बघूया लागते का, आणि जर का लागलं तर तुमच्याशी शेअर करेनच मी. अगोदर बघीन लावून होते का, बघूया. म्हणजे असं पहिल्यांदाच वापरणार ना वस्तू, त्याच्यामुळे थोडीशी भीती पण आहे मनामध्ये, कारण आपण कधी यूज नाही केलेलं. त्याच्यामुळे बघूया जमते का मला. तर ताईने मी फोन करीन आणि त्यांना विचारेन की कशा पद्धतीने करायचं. त्या मला म्हणाल्या होत्या की प्रिया तू जेव्हा चालू करशील ना तेव्हा मला फोन कर, तुला मी सांगेन सगळं. तर त्यांना बघते, त्यांना थोड्या वेळाने फोन लावते आणि मग सुरुवात करते. सगळ्यात आधी की नाही मी जेवणाचं उरकून घेते. थोडंसंच आहे आज की नाही, घरातलं बहुतेक काम आहे ना मी बाजूला करून टाकलेले. कपडे पण नाही मी धुतलेत आज, थोडेसेच कपडे होते. म्हटलं राहू दे, उद्याला म्हटलं धुवून टाकेन. असं होतं ना कधी कधी, तेच रुटीन करून बघा कंटाळ्यातून. तसंच आज मला झालेलं आहे आणि मग त्याच्यामुळे थोडंसं मी चेंज अशा प्रकारे केलेलं आहे. हे बायको काय स्पेशल आज, काय स्पेशल बनवते जेवायला? स्पेशल काय नाही, आज पुलाव बनवते. पुलाव मग कुणाला काकडी बिकडी आणायला सांगायची ना. काकड्या बिकड्या पण नाहीत आपल्याकडे. आज काय भेटणार नाही काकडी, बाजार आहे काय. पुलाव बनवते तर एकच बनवते, एकच. शॉर्टकट पापड भाजूया, लोणचं आहे, पापड आहे त्याला. कांदा टोमॅटो कापला का झाला, काकडीची गरज नाही. होईल आता. मला बाहेर कधी नेणार ते आधी बोलायचं ना. उद्या जाऊया ना आपण, महाशिवरात्री उद्या जाऊया फिरायला कुठेतरी. कुणकेश्वराला जाऊया उद्या. चला कुणकेश्वराला जाऊया उद्या, जत्रा असेल ना, जाऊया उद्या आपण फिरायला जत्रेला. खरं नाही वाटत. किती दिवस झाले बायको घराच्या बाहेर पडलेली नाही, ते बोलते मी काय तुला बंद करून ठेवलेला आहे. मी 8-10 दिवस नव्हतं, उलट तुला चांगलं होतं, काम कमी, सगळं कमी. मग आहे तो जेवढं जंगल आहे, डोंगर दिला एवढा सगळा, फिरायचं होतं बिंदात डोंगरात. वाघ आले ना डोंगरामध्ये, वाघ आलेला. काल ती म्हातारी बघितली, एकटी 6:30 पावणे 7 वाजता त्या डोंगरात कशी काम करत होती, किती लांब होती. आता काकांना काका घडी चिंताच होती खरं त्यांना वाटत. किती वाजले, कालोख व्हायला अजून येत नाही खाली. त्यांना सवय, आपल्याला सवय थोडी आहे. एवढा कालोख पडायला तरी ती एकटी होती तिकडे वरती डोंगरात काम करत. मग तू काय लहान पोरासारखं काय पिते? लहान नाही, ती माझी बॉटल आहे. ही बघा, ही माझ्या आवडीची बॉटल आहे. छोटा खरी गोष्ट आहे. ही मी ना मुंबईला असताना मी घेतली होती, खास माझ्यासाठी घेतलेली. ह्या अशा बॉटल मला खूप आवडतात. अधे मध्ये लिंबू सरबत, ज्यूस असं मी पिते, मला आवडतं. छोट्या लहानपणी आई बाप्पांना दिले, आई बाप्पांना दिलेलं तर आता नवऱ्याकडे मजा करते. लहानपणी नाही मिळालं, पण आता हौस आहे ना, म्हणजे मनातल्या इच्छा असं छोट्या छोट्या पूर्ण करायच्या. छोटीशी गोष्ट आहे पण मला आवडतं. असं आहे, मजा आहे. करून घ्या. संपलं कधी बाटलीच खाणार नाही. संपलं सगळं, पण छान आहे ना बॉटल बघा. अशा डिमार्ट मध्ये बघा मिळतात अशा बॉटल, त्याच्यामुळे खास माझ्यासाठी घेतलेली आहे. 2-3 वर्ष झाले, पण मी जपून ठेवले ती वस्तू. आवडीची वस्तू आहे ना माझ्या. चला झालं आता 15 मिनिटामध्ये होईल जेवण. पुण्याला का जेवूया मग. पापड तर थोडे एक अशा मलाई बाहेर काढून ठेवली आहे. घी बनवायचंय, काय कामाची लिस्ट काय करून नाही. गरम मसाला वाटायचा आहे, तो आता वाटून घेते, भाजून ठेवलाय. मस्त वाटतोय का रे? हा पण रेडी होतोय. प्रिया कुठे? प्रिया
थोडं ते खत कुणा खत घेऊन येता बेटा जरा जा आपण होईल जा आई दोन दे जा मोबाईल जा इकडेच कुठे टाकायला बोलते तुला ही ते ती बघ ती आहे ना ते खाली कर तिथे जरा शेणाची पावडर आहे ती घेऊन ये सगळं शेण आहे बघ तिथे त्या दरवाजा बंद करायचा ना बरोबर आहे ना असंच आहे ना असंच आहे चालू कर बटन मी बंद करा थांब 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 हे थांब. चालेल पण नाही केलं तर बंद करा ते थांब थांब 1 मिनिट लिहिलेलं आहे वाचते वाच पूर्ण लिहिलेलं ते पूर्ण वाच कर चालू ती मग ते घाबरते बघ जशी का तिला इलेक्ट्रिक झालं बाबा पीठ तयार झालं अजून ना बोर्ड लावलेला नाही ना लागले फ्रीज असतो ना फ्रीजच्या बोर्डला आम्ही प्लग लावला आणि करून बघितलं पण बोर्ड की नाही बनवायला लागेल कारण पुऱ्या घरभर ना सगळं पीठ पीठ झालेलं आहे नाही गिरण झाली गिरण नाही पण हे बघा काय मस्त पीठ एकदम बारीक निघालं पुढे एकदम बारीक पीठ निघाले बघा आज फक्त चेक करून घेतलं बेटा बघूया कसं काय होतंय ते जमते का पण झालं गिरण गिरण घरात गिरण आता बाहेर कुठे पडवीला करूया ना बोर्ड हा इथल्या पडवीला त्या पडवीला करतात पुढच्या? दोघांमध्ये एका पडवीला करतात बाहेरच्या साईडला ना आम्ही बोर्ड आता लावून घेणार आहे आणि नंतरला मग बरं पडेल मग ते घरामध्ये पीठ पीठ होणार नाही झालं बाबा या पिठाच्या ह्यानी ना खूप त्रासलो होतो आम्ही हा. पीठ संपलं की आम्हाला टेन्शन व्हायचं साफ करून देते मी आता चेहऱ्याचा गोरा ठेवा रे ग्लू आला ग्लू सकाळी मी लावलं होतं ते फेस पॅक लावलेला म्हणून घरगुती फेस पॅक लावलाय ना त्याच्यामुळे असं मला वाटतंय समजलं तुला वाटतंय ना हा वाटते मला आता मी की नाही जेवणाला सुरुवात केली मगाशी पीठ दळलं घर सगळं साफ केलं म्हणजे आज मी लादी वगैरे पुसायची ना ठेवून दिली होती कारण मला अंदाज होता की पीठ होणार घरभर आणि त्याच्यानंतर सगळं स्वच्छ केलं झाडू वगैरे काढली बाहेर धुवून काढलं आणि आता त्याच पिठाच्या मी चपात्या करायला घेतल्यात एक्साइटमेंट असते ना की आता घरात पीठ दळलंय तर आपण बघूया कशा पद्धतीने चपात्या होत आहेत त्या त्याच्यामुळे आता मी घेतले करायला हे बघा पीठ मळलं मी आता आणि कुणालचे बाबा आहेत जोडीला ते भाजी करणार मी चपाती बघू आता कशा होत आहेत त्या आता की नाही चपात्या करता करता मी कुणालच्या बाबांशी बोलत होती आपल्याला बऱ्याच कमेंट होत्या आणि बऱ्याच दिवसापासून त्या कमेंट येत आहेत आमच्या लग्नाविषयी ते आता खाली बसलेत कमेंट अशा होत्या की ताई तुमचं आणि दादाचं लग्न कसं झालं ते आम्हाला सांगा तुमची लव्ह स्टोरी आम्हाला सांगा तर कुणाच्या बाबांना मी आता तेच सांगत होते आम्ही जाम हसवत आता पण लव्ह स्टोरी सांगायला बसली भरपूर असे मोठेच्या मोठे व्हिडिओ तयार होतील सर्वजण बोर होऊन जाल तुम्ही लोक ऐकून आणि व्हिडिओ बघून इंटरेस्टिंग आहे इंटरेस्टिंग लव्ह स्टोरी म्हणजे आपलं लग्न कसं झालं तुमचे फोटो दाखवा आता मला बोलते का डोळे बघा डोळे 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 माझे बघून रडायचीस तेव्हा कधी आता बोल कुठले डोळे आता मला दाखवतो डोळे असे डोळे मोठे करून कधी बापरे हा बापरे मला बघून रडायची डोळे डोळे जरासे मोठे की रडायचे आणि आता ही बघा ही आमची लव्ह स्टोरी बघा चालू आहे आता ऑन कॅमेरा बघा चालू आहे लव्ह स्टोरी बघा आता मलाच डोळे दाखवते ही लव्ह स्टोरी आहे हा प्रत्येक बाई नवऱ्याला डोळे दाखवते मी अशी मी एकटीच बाई नाही आहे काय समजलं का आता मला डोळे दाखवते बघू प्रयत्न करू त्यांनाच मी विचारत होते की काय करूया सांगूया का सांगूया ग्लास दे ग्लासात पाणी बोले हा चालेल बघूया असे म्हणाले फोटो तुम्ही म्हणाल ना फोटो पण दाखवा अशा कमेंट होत्या कालच्या व्हिडिओमध्ये होत्या हा कालच्या व्हिडिओमध्ये पण आमचे ना फोटो खूप कमी आहेत लग्नाचे फोटो लिमिटेड आहेत 1 किंवा 2च फोटो असतील
त्याच्यामुळे फोटो आता बघूया भेटेल शेअर करीन. लव्ह स्टोरी लव्ह मॅरेज केलं फोटो कोण काढायला. आणि इथे माझ्या बघा चपात्या करून झाल्यानंतर हे बघा कुणालचे बाबा आता करतात बुर्जी. माझ्या लेकाची फेवरेट बुर्जी. आवाज का बारीक झाला. माझ्या पोराची फेवरेट बुर्जी. आणि आज भरपूर असं तेल. अजून काय टाकलं. काय भरपूर तेल ना. तेल बटर टाकलं. बटर अमूल बटर. तर इथे बघा आता आम्ही जेवायला घेतलेलं आहे. जेवण वाढलं इथे. आणि ही बघा माझी डिश आहे. ही आपली बुर्जी कुणालच्या बाबाने केलेली. थोडासा कांदा. हा दुपारी केलेला पुलाव. आणि ही आपली चपाती. चला कुणाल सुरुवात करा जेवायला. आता 10:30 वाजत रात्रीचे. सर्व माझं रात्रीचं जे काम आहे ना किचनचं ते आवरलं आहे. आणि आता झोपायची तयारी. माझ्या डोक्यातून निघून गेलं होतं की मी व्हिडिओची एंडिंग नाही केलेली. आता भांडी घासता असं माझ्या लक्षात आलं की काहीतरी म्हटलं एक काम राहिलेलं आहे. तेव्हा आठवलं आणि लगेच सुरुवात केली. तर चला मित्रमैत्रिणींनो आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. कसा वाटला तुम्हाला जरूर सांगा कमेंट करून. आवडला असेल तर जरूर लाईक करा शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया आपण. तोपर्यंत खूप खूप